तोच हा मुरलीवाला आवाज येते रे. मथुरेला वाढलो विनंदगराला जन्म झाला माझा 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 मथुरेला वाढलो विनंदगराला समज काय म्हणतोस? त्यावेळी पृथ्वीवर दैत्य निर्माण झाले. त्यावेळी पृथ्वीने काय जंतूला जोडून ब्रह्मदेवाची शरण गेली. त्यावेळी आकाशवाणी झाली, देव येऊ नका. मध्ये नाचून घरी कोकणी आठवा अवतार उचलून बघू. नाही रे दैत्याने सभा तोडून पण संपल्यावर आणणार आहे का? हरी विठ्ठल अरे हो, 16 7 होता. ताटवाट करून होतले बाजार चालले. त्यांच्या प्रतिबंध करून ही कामगिरी आपण न करता माझ्या सवंगडी वेळेने सुद्धा कशी आहे? सांगितली पाहिजे. काय खाल्लं? वास येते तोंडात. मी मग आलो आलो देवा मी आता काय ते? हॅलो रसिक प्रेक्षकातून आलेलं पारितोषिक रोशन खरंच तांबडे यांच्याकडून गवळणीसाठी 100 रुपयांचं पारितोषिक आले आहे. तसेच अश्विरेंद्र म्युझिकल ग्रुप गावडे आपले यांच्याकडूनही गवळणीसाठी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच पावा शिरसेकर रिक्षा चालक मालक संघटना याच्या खजिनदार यांच्याकडून कार्यक्रमासाठी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच अविनाश मैथिली साईराज आराध्य अथर्व स्वानंदी मानस आंब्रे परिवार कट्टा यांच्याकडून कार्यक्रमासाठी 121 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच हाय हिटर तेजस रोकडे आणि चेतन रोकडे यांच्याकडून 20 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच ऑर्गन मास्टर विशाल लिंगायत
ऑर्गन मास्टर किशोर लिंगायत यांच्याकडून कार्यक्रमासाठी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच सुजाता दिवाकर तरळ यांच्याकडूनही कार्यक्रमासाठी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तरी श्री काशी विश्वेश्वर लिंगायत कमल मंडळ केळे सामवाडी त्यांच्या शब्दाच्या ऋणी आहोत. धन्यवाद. त्याला हल्ला 5 रुपयाचा. निकोनिया रे जाऊ चला रे निकोनिया रे जाऊ चला रे देवाने हाक मारिला मारिला जाऊ चला कृष्ण देवाच्या भेटीला जाऊ चला कृष्ण देवाच्या भेटीला निगोनिया रे जाऊ चला रे निगोनिया रे जाऊ चला रे देवानी हाक मारिला मारिला जाऊ चला कृष्ण देवाच्या भेटीला जाऊ चला कृष्ण देवाच्या भेटीला निगोनिया रे जाऊ चला रे निगोनिया रे जाऊ चला रे देवाने हाक मारिला मारिला जाऊ चला कृष्ण देवाच्या भेटीला जाऊ चला कृष्ण देवाच्या भेटीला मन भुवन गिरिधारी ओ वरदन कृष्ण मुरारी ओ वरदन कृष्ण मुरारी ओ वरदन कृष्ण मुरारी तो गाना कृष्ण मुरारी कानाची लीलत न्यारी कानाची लीलत न्यारी कानाची लीलत न्यारी सवंगडालो चला मिळोनी सवंगडालो चला मिळोनी देवाच्या भेटीला जाऊ चला कृष्ण देवाच्या भेटीला जाऊ चला कृष्ण देवाच्या भेटीला हो ठेव मी नंतर हलवा होते असं काय म्हणतोस तुला जर बलतच वाटेल. अरे काय म्हणतोस कसं काय? अरे बरं चाललंय ना? काय म्हणतोस काय? अरे काय काय म्हणतोस? अरे काय अरे हा कासावर काय भेटेल? अरे भेटेल तर काय तो म्हणजे निवडून भेटेल. निवडून वडापाव खायला म्हणतो तो. वडापाव होय. इथं वर कुठं आहे? अरे वर हा काय इथे झालं नाही. पाव कुठं आहे? पाव इथं भेटतो कधी वर भेटेल नक्की. होय रे मला सांग. आता बापांनी आम्हाला सांगितलं की पैसे करायचे की तू वडापाव खायला जाणार तुझे. अरे आधी खायचं बघा नंतर बघायचं जेवण बघाय. कोण जाऊ कोण जाऊ काय? अरे आपला आता
टांगा हलवून कमी येते. अरे आता बटन स्टार्ट झालं बटन स्टार्ट असं होय अरे हा कामगिरी काय तुला माहितीये का? शिंदे रे केल्या मग काय वडापाव लागली का बाबा? काय सांगतो काय भयंकर सुटला होता नुसता जिलबीचा की वडापाव? वडापावचा रे. नाही तर जिलबी दिसली की चालला अरे बाबा. गाडीत उतरल्या नुसता हा वास काय बोलू नकोस ए ते वडापाव राहू दे बाजूला. बाजूला राहू दे. हा पहिला आपली कामगिरी पार करायची आहे. होय आधी कामगिरी काय माहितीये? काय रे तू त्याच्याकडे बघून काय सांगतो काय? अरे नाही हे झालं रे काय विसरलो होतं रे दिवस काय काय अरे पुरा आपल्याकडे आहे ती असं होय काय? होय. अरे मला वाटतं की टाकता टाकतावर असतील ती. नाही नाही रे. नाही ना? नाही. अरे हा. कामगिरी ऐकून घे. 16 शस्त्र हा 307 होय. गोपिका हा थाटमाट करून हा अरे टाकतावर चालेल नाही त्या. चालते अरे ते. चालेल ते ऐकून घे. नको नको अरे त्यांचा नसता अडवायचा. ही कामगिरी मला तर जमणार ना बा. अरे मग कोणाला जपणार आहे? इथे पण कोण दिसतो का मग? हा काजू वडे काय? हा काजू वडे काय? अरे त्याचं बारका आहे काय? होय काय? होय काय बाय? अरे बोल रे हा. मग त्याला बोलो. होय अरे तो तुला काय सांगितलं माहितीये काय? हा आणि त्याला या वाल्लास का सांगू? काय रे? हा आमचं आपल्याला मला तर काय जपायची नाही. होय आपलं जोडीदार. जोडीदार त्याला आठवण बघ. होय बघतोस? बघतो ना बघ. अरे वाकड्या काय काय केलं अरे ये लवकर ये जायबीन खायचंय अरे आलो आलो. अरे लवकर लवकर इकडे कुठे माहिती जाता देवी बडे हॅलो रसिक प्रेक्षकातून आलेलं पारितोषिक जयेश पानगले, विराज बनवे, गौरव बनवे, संकेत बनवे, अक्षय हळदणकर, तेजस शिवडेकर, विश्वेश्वर स्पोर्ट्स यांच्याकडून खास करून गवळणीसाठी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच शुभम हळदणकर, अक्षय हळदणकर यांच्याकडून गवळणीसाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच प्रमोद आदित्य संघटनेचे उपाध्यक्ष यांच्याकडून 101 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच राजेंद्र गणपत पाटील उर्फ मैया हर्चेगाव ग्रामपंचायत शिपाई यांच्याकडून 51 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे गवळणीसाठी. धर धर जात तसेच विलास दळवी गाव भडे माजी सरपंच यांच्याकडून गवळणीसाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच सुंदर सुंदर हरणीचे वाकडे तिकडे पाय, सुंदर सुंदर हरणीचे वाकडे तिकडे पाय, शेखर डोरलेकर कुठे दिसत नाही, कातळावर गायब झाले की काय, कातळावर गायब झाले की काय, यांच्याकडून 50 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. यांच्यासाठी बापू चव्हाण यांच्याकडून 50 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तरी श्री काशी विश्वेश्वर लिंगायत नमन मंडळ केळस सामवाडी यांच्या शतशः ऋणी आहोत. धन्यवाद धन्यवाद. येऊन गाठी गाईच्या पाठी जीव जलावर खाली धावून भाऊन येऊन गाठी गाईच्या पाठी जीव जलावर खाली धावून आडत रायला गाय घेऊन गेली मला जगाची देऊन आडत रायला गाय घेऊन गेली मला जगाची देऊन खाली धावून देऊन काठी गाईच्या पाठी जीव जनावर खाली धावून रायला गाय घेऊन
झाला वर खाली धावून धावून तारायला गाय घेऊन गेली मला ती टांगती देऊन तारायला गाय घेऊन गेली मला ती टांगती देऊन आणि या उंच केवढी मोठी आणि गोष्टाच्या संगतीसाठी काय जाऊन सांगू घराला गेली घेऊन अरे उचला ग! या उंच केवढी मोठी आणि गोष्टाच्या संगती अरे लावलं तिकडे! जाऊन घराला गेली घेऊन दिवसराला हिरवा गाडगे पाहून लडका घेऊन काय घेऊन पडतात सांगा? गेली पाहून लडका घेऊन आलो चरायला गाय घेऊन गेली मला ती टाकती देऊन आलो चरायला गाय घेऊन गेली मला ती टाकती देऊन घेऊन गाठी गाईच्या पाठी जीव झाला वर खाली धावून धावून घेऊन गाठी गाईच्या पाठी जीव झाला वर खाली धावून धावून आलो चरायला गाय घेऊन गेली मला ती टाकती देऊन आलो चरायला गाय घेऊन गेली मला ती टाकती देऊन बरोबर आहे ना? येताना. येताना मागून भारी. काढला दुकानात. मला आत्ता सांग. आत्ता सांग, मी जातो. मी जातो. कामाचं मी म्हणतो का नाही? तू कसं म्हणाला? पहिला माझा एवढा होता. आता हातभर लावून आला. हा का म्हणतो माझं? मग? अरे असं सांग ना. अरे पोरं काय म्हणत राहिलंय का? हा? संख्या म्हणतो. बाबा काय तर म्हणजे पाचला तर आम्ही येतो. हा, मग? तुला इथे बोलवलं कशासाठी माहिती आहे? देवबापाने आपल्या कामगिरी सांगितली. तू कोणती म्हणतो? अरे सासरं, 360 गोपिका 60 मार करून मच्छीच्या बाजारात चाललाय. अरे आपल्या बापाला नको राहू दे. अरे देवबापाने आपल्या कामगिरी सांगितली. अरे भूक लागली आहे. दांडा हलवून हलवून जमले. रिक्षा अरे म्हणतो वडापाव हवा आहे. वडाच्या वर पाव हवा. वडाच्या वर पाव हवा. आता ह्याच रस्त्या येतील. मी दाखवतो. हॅलो, रसिक प्रेक्षकातून आलेलं पारितोषिक ऑर्गन मास्टर विशाल लिंगायत यांच्याकडून उलटा उलटा. ऑर्गनसाठी खास करून 50 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच प्रीतम लिंगायत जमलं वाटतं. यांच्याकडूनही शाहिरांसाठी 50 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तर श्री काशी विश्वेश्वर लिंगायत नमन मंडळ केळस सापवाडी त्यांच्या शतशः ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद. एक नंबर एक नंबर. दही घ्या दही. दूध घ्या दूध. लोणी घ्या लोणी. घ्या ताक. लोणी घ्या लोणी. नाही ना आतमध्ये आहे.
पाठी बघ तुटल कपडे बदलले ना बघ चेंज कर पडशील बँडी बघ शेवटकडे नाही आहे बघा आता शेवटकडे नाही विकला ना काय शेवटीकडे ना ध्यान आहे दे जा तुझा झंडो तुम्हाला शेवट जाण्यात ठरले सर्व मावशी आहे ती मावशी गेले आणि किडान ऐकाय लोणी बर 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 चाडू बर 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 मार बर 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 मार बर चाडू बर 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 मार बर बकुरचा घाट देवरी घेऊन तुझे माट चालून चालून सुखू लागली आपले वर परला चौकादारला पायाचा पंजाना वाजती ठुमठुम केसाला बोली गजरा बाजार गाया वाटेवरती सारांच्या मावरी गजरा
बघितलं ढकलला ना. कामगिरी तो पण झालं नाही तेव्हा गेला बदा बदा अरे नक्की काय सांगतो काय समजत नाही अरे हल्ली जमाना बदललाय रे अरे फवारणी ती राधा धबधब मारतच नाही त्याला असं मारलं काय समजत नाही अरे घेतला रे थोडीशी ती लालवाल्याने ती रियात हुसरली काय बोलू नकोस अरे एक ठोका कमी पडतोय दोन ठोके कमी पडतात हॅलो रसिक प्रेक्षकातून आलेला पारितोषिक कधी ना कुणाला भ्याला माझा ऑर्गन वाला प्यारा कधी ना कुणाला भ्याला माझा ऑर्गन वाला प्यारा हेमराज लिंगायत मावळंगे यांच्याकडून खास करून गवळणीसाठी 50 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे तसेच अशोक अग्रे जाकादेवी यांच्याकडूनही खास करून गवळणीसाठी 252 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.